नमस्कार. हे पावट्याचं कालवण आपलं झालेलं आहे. हे पहा किती छान दिसतंय. त्याची आपण आता रेसिपी पाहायची आहे. हे खूप टेस्टी कालवण आहे. चला तर बनवूया पावट्याचं कालवण. कांदा, टोमॅटो, हे चुनूलं पावटा आहे ती. हा लसूण कांद्याचा मसाला आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. ही हळद आहे. ही मोहरी आहे. हे जिरे आहेत. हे धने पावडर आहे. हे मोठं मीठ आहे, कालवणासाठी वापरायचं आहे आपल्याला. हे कूट आहे शेंगदाण्याचं, ते बारीक करून घेतलं आहे. हे तेल आहे. चला, कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता पावटं भाजून घ्यायचं आहे. पावटं आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. ती थोडं तेल टाकूया त्याच्यामध्ये. तेल टाकल्यामुळे याच्या कालवणाला टेस्ट येणार आहे चांगली. त्याच्यासाठी थोडं तेल टाकल्यामुळं भाजल्याने पावटं लगेच भाजतेली बी, त्याच्यासाठी बी वापरलं तर चालतंय. आता हे पावटं आपलं थोडं थोडं भाजत आले. ती पावट्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन जास्त प्रमाणात मिळतं आहे. याच्यामध्ये विटॅमिन ए आहे, सी आहे, बी आहे. याच्यामुळे आपल्या शरीराला खूप फायद्याचं आहे ते पावटात आपलं भाजत आलेलं आहे. ती हे पावटं भाजून झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये काढून बघा कसं भाजले. ते व्यवस्थित भाजून झाले ते आपले तयार पावटं. आता ते एका साईडला काढून घेऊया. त्यानंतर थोडं कढईमध्ये तेल वतायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. ती मोहरी चांगली मोहरी घेतली बघा, ती टाकायची आणि ती चांगली तडतडून द्यायची आहे. नंतर थोडे जिरे टाकायचे. ती त्याच्यामुळे टेस्ट येणार आहे कालवणाला. तडाडलंय पूर्ण बघा व्यवस्थित. आता त्याच्यानंतर कांदा आपण भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा बी आपल्याला लाल होस्तोवर भाजून घ्यायचा आहे चांगला. हे सगळं वापरलंय ते आपण टेस्ट कालवणाला येण्यासाठी वापरले. आता हे कांदा आपला भाजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. हे भाजलाय कांदा बघा आपला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आता हे टोमॅटो घेतले बारीक चिरून, ते आता आपण भाजून घेऊया तेलामध्ये. तेल थोडंच वापरले बघितलं, जास्त तेल वापरलेलं नाही, कारण पावट्याला स्वतःच तेल जास्त सुटतं. त्याच्यामुळे हा लसूण कांद्याचा मसाला आहे, तो आपण भाजून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये कलर चांगला येणार आहे कालवणाला. हे आता कोरिअँडर पावडर आहे, ती थोडी वापरूया. ही मोठं मीठ आहे. तिखट मीठ आपण प्रमाणानुसारच घेतलं आहे, व्यवस्थित लागेल एवढंच, ज्याच्या त्याच्या टेस्टनुसार. हे शेंगदाण्याचं कूट आहे, त्यानं कालवून मिळून येणार आहे चांगलं, त्याच्यासाठी आपण हे वापरतोय. आता हे सगळं हलवून घ्यायचं, नंतर आपण ह्याच्यात पावटं घालायचं आहे. ती हे आपलं पावट्याचं कालवण. आता पावटा पूर्ण या मसाल्यात भाजून घ्यायचं आहे. ती त्याच्यामुळं कालवण मसाला त्याच्यात मुरणार आणि नंतर त्यामध्ये थोडं पाणी वतायचं आहे. थोडं पाणी वतूया आता आपण त्याच्यामध्ये आणि त्याच्यात शिजवायचं. पाणी आपण अंगापुरतंच वतायचं आहे, जास्त पाणी वतायचं नाही. खूप छान असं हे कालवण आपलं होतं आहे तयार. आता हे आपण 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपलं कालवण तयार होईल. त्याच्यासाठी आपण आता झाकून हे ठेवूया, त्यापर्यंत शिजेल आपलं कालवण. बारीक गॅसवरच शिजवून घ्यायचं. हो, काही तयार झालं आपलं पावट्याचं कालवण. अशाच प्रकारच्या अनेक रेसिपी पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हे शिजलं आहे बघा. हो, काही शिजलं आहे पावट्याचं कालवण, पूर्ण शिजून तयार झालेलं आहे. आता हे जेव्हा आपण थोडी कोथिंबीर वापरून कालवण, थोडी कोथिंबीर वापरायचं, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येईल. असं आपलं पावट्याचं कालवण आता बनवलेलं आहे. धन्यवाद.